नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता दुपारची वेळ आणि सड्यावर चाललो. सगळी फलटण येयली मुंबईसून आणि त्यांका फिरूची आहेत. काय मेल्यानु म्हाताऱ्यासारखे घाटी चालता. चला, नमस्कार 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 नमस्कार. हा, हे आमचे सबस्क्रायबर आहेत सगळे आणि खास त्यांका कोकण फिरायचा होता. नागेश घाडी, नमस्कार. चला चला चला. काय ना असं तू काय नाही करीता. तू चड्डेक धरतो ना काय रे. हे सुबोध भाई. हा, नमस्कार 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 बाबू सेठ. हा, चला चला. तुला आवडलं आम्हाला चॅनल. आधी चल. डोल्या ए चल. ढोल्या ढोल्या. हा, कसं वाटतं? एकदम फर्स्ट क्लास. भारी बरं वाटतंय. वाटतं ना. नारिंगऱ्या दिल्यासारख्या. नारिंगऱ्या आम्ही रोज फिरत असतो. आमचं वजन 40 किलो होईल. 40 किलो ना. 40 किलो नाही, 40 नको, 50 नाही. 50 पण झाला. 50 झाला ना. 50-55 किलो व्हायचा. मग सुंदर गाव आहे तुमचं. आता सो तुका घाम हैराण होईतीलच तू. अजून वरती जायचंय. वर जायचंय भरपूर. मग काय करवंदा बिरवंदा खाऊची आहेत ना. हो, ती नुसता काप दाखवून आली ती काप. काय नाही, वरती जायचं आता. पुष्प हेच होता वांडर. हा, असं लागतं. सर्वांना मुलांना इथेच ठेवा. आणि आपण जाऊचं? जाऊया. मच्छी आणू. मच्छी आणू. तू मी आधी घाटी चढ, मग पुढचा बघूया काय तर. घाटी चढावी तुका घाम दिसता फुटलेलो. होय ना. नाहीतर काय. श्वास अटकायला लागला माझा. मग तुम्ही किती मेहनत ती बघ बारकी बघ कशी चालता. तुमची मेहनत लय भारी आहे बाबा. तुम्ही गावी पुष्कळ मेहनत करता बाबा. मी बघ असं सरसरण घाम बघ अजून गाईलो का. नाही रे. मग अरे चला, किती वेळ. आता उलटा पडेल आम्ही. नाहीतर का. हे बघ. अरे मी तुम्ही व्हिडिओ कॉल. अरे काय बाबा. अरे ही घाटी एकच हैराण झाली आणि काय सांगतस तू. थोबियत आगत जातली म्हणून. हा? साठी झाली, हातात झाली गाडी. बाबा थकलो. करवंद हवी आहेत ना. हा, करवंद हवी आहेत. मग. कुठे अजून वरती आहेत? हे बघ अजून मॉप लांब. अरे देवा, अरे देवा देवा. काय हो, भारी वाटतं ना. मग 4 आठवडे महिनोभर राहुल असता आमच्या सारखेच दिसतलास काय. भाऊजी बघा, भाऊजी बघ. चला चला चला. हाय रे बाबा, दमलं. अकडे बघ, नाव काय तुझं? नील. बघतो व्हिडिओ. व्हिडिओ पाणीच पित. मुकेश पाणी आणा वरती. अरे हयच पाणी सपवला. हय बाटली होती, घाटी संपली होती. पुढे काय चालणार मला ते नितीन अरे काय पाणी पिता. डॅंगभर नाही चाललास तोपर्यंत दमलास. कसा गे बरोबर ना. डॅंगभर नाही चालली तोपर्यंत दमली. मग काय सांगतलास मुंबईत गेल्यावर. कोणी विचारलं कोकणात ना काय आणलं, सांगशाल तरी करवंदा खाऊन नेला. अजून किती आहे? अरे ये वो तो अभी आया एक आगे की देखो क्या होता है. हमारा तो घामटा निकल गया. मग चामटा निकल गया तो वो करवंदा लेके जाओ इधर. अरे ऐसा घामटा निकल गया. अरे करवंदा आया इधर. हे बघ हे बघ. करवंदा आया है. अंदर घुसो, अंदर घुसो. ऑलरेडी आया है इधर. रुको रुको, एक काटा है, इसको काटा है. एक पिक्का असेल तेवढं. ये करवंदा आया है. अरे बघा खाऊन एक आंबट आहे, गोड आहे का. हिबा हिबा हे कण नाही. हे नागेश भाऊ. हे बघ करवंदा. हे बघा मित्रांनो करवंदा. आणि ही मुंबईवाल्या इली आहेत.
सबस्क्रायबर करवंदा खाऊसाठी. एक घे तू. अरे हे बघा काढा. खायचं ते. एखादी काय होतं काय? हे बघा करवंदा. काय कर माहितीये आणि थांबा थांबा घाई करू नका. अरे रे काटे लागती. काटे वाईट लागल्याशिवाय वाटतली ना खाल्यासारखी. अबो बाबू सेठ. बाबू सेठ हे आमचे मायकल साहेब कुठे गेले? हे भाई मायकल साहेब आमचे. अरे जरा काम सबस्क्रायबर कर. आपले. हा हे सब मग अरे बाबा इकडे इकडे हे भाई तू गाडी यांना आपला कोकणातला व्हिडिओ जाम आवडतो. हा नमस्कार नमस्कार. नमस्कार करतोय मायकल. ह्या जमा हॅलो. हे झाली काढला. अरे ही बकडे त्यासाठी. ही बघ किती होत ये. अरे इथे आहेत खाली हे बघ. भरपूर चल ना. मग कुठे अरे ते खात मग भरपूर होते. ही बघ काल शिवले भेटले. बघू दे तरी मला ते खाऊन तरी घेऊ. मला एकदा ना बारके जानवी कडून घे ना. तुम्ही पण यावा करवंदा खाऊ की बघा. हॅलो नमस्कार. नमस्कार नमस्कार. व्हिडिओ बघतो म्हटलं. हा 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 छान असतात. हा थँक्यू. गावाक म्हटलं येवा. हो येतो येतो. आता काय साहेब सुट्टी राहिला. हा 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 दररोज दररोज व्हिडिओ बघतो दररोज. हा येवा करवंदा खाऊ घेवा. हो हो नक्की नक्की येऊ. हा ऊन वाटतं का वे. आपल्याला हे नाही करवंदाने. पावसात दिलंच तर सगळा हिरव्या हिरव्या कार दिसते. आता उन्हाळा ना. पिशवी आणून काय फायदाच नाही झाला. मग कोणती आणू गोवी होती. टोपली घे म्हणजे ती बघ ही बघ ती बघ थय करवंदा. काय ही हसियाचा झाड. हसियाची फळं ती. हास्याची. हा तुमका जरा अशी फिरवल्याशिवाय करवंदा मिळणार ना. घराच्या बाजूक तसा काय नाही. पान खाली पान खाली याला. पायाखाली बघा. पुढे चला पण पायाखाली बघूया. चला या. असे आमचे लोक इथे आमच्या गावावर येतो म्हणून. होय होय करवंदासाठी आम्ही नाही का ओसाड्या आणलेले. होय. नाही, गोड करवंद गोड आहे. पण ते तोडून नेलेली दिसत आहे. अरे बेनले नाही आता जमिनीवाल्यानी. कोण नाही कोण जमिनीवाले बेनले नाही या सगळं. आणि रोज करवंदा गाडीच असतो. त्याच्यामुळे त्यांची जमीन होती. पर्यटकांना कमी मग मिळाली. ते बेनतात दररोज. तू सर्व पर्यटकांना पहिला घेऊन आलाय नंतर आता शेवटी आम्हाला घेऊन आलाय. हे बाबा जे पोरगी आहे त्यांना धरून घ्या ना. ती इकडे करवंदा झाडी त्यांच्याकडेच राहावा. ते होते अर्ध्यांकडे घेऊन जा. राजे तू गावाला वाटतं बघ कसा काठी बिटी घेऊन. कुठे आहे कुठे? हा काय करताय? हे बघा कुठे आम्ही. मग अरे ढँगभर नाही चाललास तोपर्यंत बसलास सगळी. मुंबईकर चालून दमली. दमली. करवंदा खाऊन कसा वाटला? मस्त. भारी. परत आम्ही येणार. कधी आता परत 15 दिवसांनी. तोपर्यंत पाऊस येतो लो परत येता ग. फोन करून नाही ना डायरेक्ट येणार आम्ही. कसे डायरेक्ट येणार आणि डायरेक्ट आम्ही तुमच्या घरी येणार जेव्हा आहे. हा हो. मग त्याच्याकडे चांगली सोय आहे जेवणाची खाण्याची वगैरे. आज आम्ही जेवण चांगलं जेवलो दुपारी. हे? म्हणून तुझा पॉट बघ कसा येईल टुमटुमी. पॉट बाहेर गेला. गाव नारिंगरा अरे सगळ्यांका फेमस झाला. भारी आहे नारिंगरा. आम्हाला नेहमीच आवडते नारिंगरा द्यायला. आम्ही मुंबईला आलो की नाही. तुम्ही आत्ताच येत ना. आम्ही गावाला आलो की दरवर्षी येतो इथे. प्रत्येक फॅक एक झलक दाखवून जातो. याच्यातलं नवीन ह्योच इलो आहे. दोघं नवीन आहे. हा आणि हो ना वाय जर आमच्याकडचं वाटतं ना.
काय गो लाजता गवतला ना गो हडेन बघ गो आपले बहिरे भाऊजी हो. होते तर एवढं रानकी आजोबा असते तर उगत नको बाबा इथे आधी झोपाचा खया झोपाचा खया चला तो म्हणता का जणी बसून पाठवते म्हणतात बाबा बॅग आणलंय नाही चला आता पाठी चालला इकडे आता कुठे नेतात तिथे चल. मी नेत होते तुमका मंदिर दाखवू एवढ्या साड्यावर इला असती भारीतला एवढ्या साड्यावर ता बघून जावा आयता बघ आयते रा तोंडा कसं लाव मला काढायला लागलं बघ तिकडे अरे बघा साड्यावर बघा केवढा लांब मंदिर बांधलेला रस्तो बिस्तो नसान ताम आहे ना कुठे कुठे आहे मग ते बघ तिथे आहे. किती लांब आहे जरासा 5 मिनिटं लागते तुम्ही हयतेशी चाललास तर तुमका अर्धा तास लागात मग आम्ही भात चालला तर 25 मिनिटं 5 मिनिटं लांब आहे आता एवढी इलाच घाटी चढांवरती गाडी चल आमची झाली फाटी चल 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 रे. बघलं आणि मी फिरणार अरे आणि मी सांगता का माहितीये कॅमेरा वाज बंद करतो मुंबईवाला वाईट चालली नाही तोपर्यंत दमली हैराण केलाय आणि इकडे बघा काय चालू आहे काय ढोलक नेतास की मुंबई काय बघती ढोलक काठी दाखवू नको पाठ धरतो मग तो चल गो या भारी या पोरगे बघा एका साड्यावर रानावर फिरण्याची माहिती आहे म्हणून काठी हातात घेऊन बघा कसा फिरता होय ना गो चल गो वाईस तुम्ही चालल्याशिवाय तुमका कळणार नाही गाव कसं वाटतो वाईस जरा यांची गंमत आहे खरी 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 गंमत आहे यांका वाईस जरा चलत चलत देवळापर्यंत घेऊन जाते वाईस जरा त्यांचे पाय बी जवळ येत एवढ्या लांब आणलंय पण कारण त्यांना सवय नसता आमका सवय आहे त्यामुळे काय वाटत नाही तुम्ही पण इलाच तर असाच चलाचा लागणार आहे हे काठी घेऊ नको त्याच्या पाठवू हे घनश्याम थांब कसा वाटला बघा वाय जरा उन्हात होतास म्हणून सावळेत आणला करवंदा अरे खय हत तरी दिसत पण नाही कोणी बांधले कोष्टी बांधणार वस्तू हे जागृत देवस्थान आमचं आहे गायगोठ्यांचं माहिती द्या आता ते मच्छी खाली आहे, तर आमचं नवसाला पावतं ते नवसाला आमचा गोवळचा देऊळ आहे. नवस कोणाचा बरं कोणाक झील होईत नसलो काय होईत नसला तर लगेच होणारा कोणाला लागत नसली नोकरी लागते कोणती मना इच्छा आहे मला बाबा ह्या कॉलेजची लग्न करायचं आहे तिथे सांगायला कसा वाटला किती आतमध्ये कसं बांधलं एवढं मंदिर तुम्ही लोकांनी एवढं तुम्ही कुठून सामान आणलं कसं आणलं तेव्हा रस्तो नव्हतो मग कशी काय एवढी सर्व घेऊन आलेत लाकडं सिमेंट मला यावं लागेल आणला पाहिजे हे कोणतं मंदिर आहे गायगोठण ते आता जास्त गंध खाल्ला हे चला कोणाक पाणी हव्या करंदांवर पाणी पिता नाही पोटात दुखा तू काय हो हव्याचा होय गो हे तो चावलो तर मग सांगा नको हा ह्यो वळवळ कोणाच वळवळता तो जास्त चला घरी जाऊया ना ही दमली आता हयच ते का जाऊचं ना होय ना आता घरात जातो तू पण चाललं गो हो राहू गो असा का राहू गो जाशील अरे चला ते दोघे जण पाठी पाठी राहतात मधीच गडबड वेळ येते
बापचं झाल्याशिवाय बाबूच येणार आहे जेवण आहे, चल. आलो का आपण घाटीला मग काय जेवण आहे? आता सांगते आम्हाला काय मग वर्षाने येईलच ना एकदम पहिल्यांदा आले वर काय पहिल्यांदा खरोखर विचार वर कधी आले नसते सड्यावर हं. पहिल्यांदा आले पहिलं चालत होते. ए चल ना ए सुबोध अरे प्रदीप चाललाय आलो प्रदीप आलो घाटी ए चल तू चल ये गे ए, थांब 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 हो प्रदीप भाऊ हे घ्या हे बघ कोंबडा की कोंबडी लहान पोरग्यांसारखे कुणी आम्ही कोंबडा खया कोंबडा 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 हा. कोंबडा. कोंबडी कोंबडी नाही लालसर आहे हे कोंबडी कोंबडी असं नाही आता मग चला आता आपण नंतर मच्छी आणायला जाऊ प्रदीप गाडी आम्हाला मच्छी न्यायला नेतात असं सांग काहीतरी तू कोणता आणि आजचे कोणाक तरी खराच वाटतात आणि आजचे स्पॉन्सर आहेत तर सुबोध स्पॉन्सर पालकर, सुबोध रिंगणातले आमच्या इथे तर मित्रांनो खरंच थांबाय ना खरंच थांबाय की पुढे जाऊया काय काय पुढे काय जाऊचा की जाऊ ना पुढे. आहे आपटलंय